नमस्कार. जनअदालतच्या लेट्स टॉक लेक्चर सिरीजच्या व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मवरील 48व्या सत्रात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला ॲडव्होकेट संजय गायकवाड सरांचं मार्गदर्शन कन्झ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट विषयी लाभणार आहे. त्यानंतर आज विशेष म्हणजे आपल्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट कन्झ्युमर फोरमचे प्रेसिडेंट उमेश जवळीकर सर सुद्धा आपल्याला जॉईन झालेले आहेत. सर आपलं स्वागत. संजय गायकवाड सर आपलं स्वागत. सर्वांचं स्वागत. मी आपले अध्यक्ष जनअदालतचे अध्यक्ष ऍडव्होकेट सागर नेवसे सर यांना विनंती करेन की सर आपण स्वागत करावं या आपल्या वक्त्यांचं आणि आलेल्या गेस्टचं स्वागत करावं. थँक्यू सर. संध्या मॅडमने जी जबाबदारी दिली ती मी फार पडतोय. जनअदालत संस्थेच्या वतीनं ऍडव्होकेट संजय गायकवाड सर प्रसिद्ध वकील आहेत, आपण सगळे ओळखतो. सरांचा परिचय सगळा पुढे होणारच आहे आणि सरांचा या सगळ्या विषयातला अभ्यास आहे, कन्झ्युमर कोर्ट विषयातला अभ्यास आहे. त्यामुळे मुद्दा म्हणून आपण हे टॉपिक घेतलेलं आहे. त्याच्या ज्या अमेंडमेंट आलेले आहेत त्याच्यावरती प्रामुख्याने महत्वाच्या ज्या अमेंडमेंट आहेत त्यावरती सर फोकस या विषयातलं करणार आहे आणि नक्की याचं मार्गदर्शन या त्यांच्या मार्गदर्शनावर आपल्याला सगळ्या वकिलांना मला खात्री आहे. पार्टिसिपंट्सही मी जनअदालत संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि फार वेळ न घेता पुढील सूत्र मी संध्या मॅडमकडे सुपूर्द करतो. संध्या मॅडम. धन्यवाद सर. मी रुपाली ऍडव्होकेट रुपाली वाईकर मॅडमना विनंती करेन की आपण ऍडव्होकेट संजय गायकवाड सरांचा परिचय करावा. थँक्यू संध्या बागुल मॅडम. हाय गुड इव्हनिंग सर. टुडेज जवळीकर साहेब प्रेसिडेंट जवळीकर साहेब कन्झ्युमर कोर्ट चीफ गेस्ट अँड स्पीकर ऍडव्होकेट संजय गायकवाड सर ऍडव्होकेट सागर नेवसे सर प्रेसिडेंट जनअदालत ऍडव्होकेट संध्या बागुल मॅम अँड ऑल मेंबर्स ऑफ जनअदालत थँक्स फॉर गिव्हिंग मी अन अपॉर्च्युनिटी टू इंट्रोड्यूस टुडेज चीफ गेस्ट स्पीकर अँड इमिनंट पर्सनॅलिटी अँड रिनोन लॉयर प्रेसिडेंट कन्झ्युमर ऍडव्होकेट्स असोसिएशन. आय फील इलेटेड to introduce him to everyone today. After all, he is a living inspiration to all, especially to the young one lawyers. I would like to share a single quote for him that to be inspired is a great, but to be an inspiration is an honor. Now I start with sharing here some little bit information about him. He is a president, Consumer Advocates Association, Pune. He is practicing advocate in Pune District Court on civil side since 1988. He worked as a junior advocate with senior advocate SK Pashankar. He was a ex-secretary Pune Bar Association Pune in 1990. He was ex-chairman and member of managing committee Pune District Lawyers Consumer Cooperative Society Pune. He is an executive member of Pune District Bar Association. He was an ex-university representative, Wadia College, Pune. He was an ex-member University Students Council, Pune University. He is a practicing in civil consumer, medico-legal, MSET, labor and arbitration matters. He appears before Consumer State Commission, Mumbai and Consumer National Commission, New Delhi. He is a panel advocate for several insurance companies, hospitals, MHADA, Army Welfare Housing Organization, etc. His extracurricular activities are trekking. He has successfully completed the biggest trekking expedition in Maharashtra on the crystalline of Western Ghats from Salar Nashik Gujarat border to Pargad Kolhapur Goa border continuously for 40 days. And covered a distance of about 1000 km in 1985. He was the founder president of Mountaineering Clubs ILS Law College Pune 1984 to 1988. He has organized university treks and was leader of several university treks organized under the mountaineering and trekking activities of Pune University. He was the ex-chairman and member of managing committee of Mundwa Vividha Karyakari Sahakari Society Limited.
Now I would like to say thanks for giving me an opportunity to introduce the today's chief guest, and I will hand over the session to the Sandhya Bagul ma'am. Thank you so much, ma'am. Thank you, ma'am. Dhanyavad, ma'am. Sir, Gayakwad sir, मी आपल्याला विनंती करेन की आपण आता आपले मार्गदर्शन करावं. First of all, I would like to thank the organizers of Janan Lok Adalat, Sagar Nevse sir and Sandhya Bagul madam, for giving me an opportunity to be on this webinar forum. It is indeed a great pleasure that Janan Lok Adalat is organizing lectures in this lockdown period and enlightening the knowledge of our fellow advocates during this entire lockdown period since April onwards. Now I really thank for giving me an opportunity. First of all, before starting with the topic, I would like to mention here that as far as consumer movement is concerned, consumer movement started in Pune, and Bindu Madhav Joshi, one of the pioneers who has started this consumer movement in Pune, Maharashtra and India. He was associated with Grahak Panchayat Pune, and he has done need of this Consumer Protection Act. Let us go, let us see the historical event of the Consumer Protection Act. आता हा कायदा 1986 साली आला, त्याच्या आधी आपल्यामध्ये भारतामध्ये काही कायदा होता का, कशा पद्धतीने रुल्स अँड रेग्युलेशन ते केले जायचे, त्याचा आपण थोडासा उहापोह या ठिकाणी करून घ्या. तर आपली हिस्टॉरिकल इव्होल्युशन जी आहे, कंज्युमर प्रोटेक्शन हॅज अ डीप रूट इन रिच सॉइल ऑफ इंडियन सिव्हिलायझेशन विच डेट बॅक्स टू 3200 BC. In ancient India, human values were cherished and ethical practices were considered of great importance. आता आपल्याकडे ख्रिस्ती पूर्व 3200 सालपासून हा इतिहास आहे कंज्युमरच्या संदर्भात, त्याचं रेग्युलेशनच्या संदर्भात. त्याच्यानंतर आपल्याकडे एन्शंट इंडियामध्ये काय काय झालं आपण ते थोडस पाहूया. तर एन्शंट इंडियामध्ये आपल्याकडे पूर्वी, इन इंडिया ऑल सेक्शन्स ऑफ सोसायटी All sections of society were followed Dharma Shastra, which laid out social rules and norms and served as the guiding principle governing human relations. The principle of Dharma was derived from Vedas, with in words of God transmitted to society through sages. Thus, Vedas were the primary source of law in India. आणि वेदांच्या नंतर बऱ्याच लोकांनी हे लिहिलेले आहे, त्याच्यामध्ये मग स्मृती आल्या. त्याच्यानंतर कंज्युमर प्रोटेक्शन वॉज ऑल्सो ए मेजर कन्सर्न इन द रायटिंग अमंग द धर्मास. द मोस्ट ऍथॉरिटी टेक्स्ट आर द मनुस्मृती विच रेंजेस 800 BC टू 600 BC, देन यज्ञवाक्य स्मृती विच रेंजेस फ्रॉम 300 BC टू 100 BC. Then we had the Narada Smriti 100 AD to 200 AD. Then Brihaspati Smriti 200 AD to 400 AD. And then Katyayana Smriti 300 AD to 600 AD. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मनुस्मृती आणि कौटल्य अर्थशास्त्र जे आहे, that plays an important role. Manusmriti describes political and economic conditions of ancient society. Manu, the ancient lawgiver, also wrote about ethical trade practices. He described a code of conduct to traders and specified punishment. After Manusmriti, Kautilya's Arthashastra also plays an important role. I'll just pause here. Sandhya madam,
मला स्लाइड शेअर करता येते. हॅलो. अरे व्हिडिओ का चालू करत हॅलो. मला जर स्लाइड जरा हे करा, तुम्ही जर लिंक दिली तर मला होस्ट डिसेबल. तुम्हाला होस्ट केलंय सर. आता कौटल्य अर्थशास्त्र ऑल्सो प्लेज अ इम्पॉर्टंट रोल. मग त्याच्यानंतर आपल्याकडे सॉरी सर, थोडं डिस्टर्ब करते. तुमचा आवाज थोडा ट्रम्बलिंग होतोय, असा खूपच खरखरतोय. हॅलो. हा बोला सर. आवाज थोडा खरखरतोय तुमचा, मध्ये ट्रम्बलिंग होतोय असा. आवाज येतोय माझा? हा आता येतोय सर. ठीक आहे, बघूया. नाव वेदर इट इज क्लिअर. ओके. झाल्यानंतर मिडीवल पिरियड आला. मिडीवल पिरियड 18व्या शतकातला तो पिरियड आहे, आणि त्यावेळेस आपल्यावरती मुस्लिमांचं राज्य होतं, सल्तनेट डायनेस्टीज होते. त्याच्यानंतर अलाउद्दीन खिलजी वगैरे आपल्यावरती बरंच राज्य केलं, आणि त्यावेळेस जी सिस्टम जी होती की देर वॉज अ मेकॅनिझम फॉर प्राईस एन्फोर्समेंट इन द मार्केट आणि सिमिलर शॉपकीपर्स वर पनिश्ड फॉर अंडरवेईंग द गुड्स. आता आपण पहिली स्लाइड बघूया, त्याच्यामध्ये ते दोन हिस्ट्री आहेत. आय एम जस्ट शेअरिंग द स्लाइड विथ यू. स्लाइड आपल्याला स्लाइड दिसतीये तिकडं? नाही सर, तुम्ही स्क्रीन शेअर करा ना, तुम्हाला होस्टचे राईट दिलेत मी. हा हा, ठीक आहे ठीक आहे, स्क्रीन शेअर करतो मी, एक मिनिट. होत नाहीये माझ्याकडनं ते शेअर. होस्ट डिसेबल आले, पार्टिसिपंट स्क्रीन शेअरिंग नाही. ठीक आहे, आपण विल गो ऍड, नो प्रॉब्लेम. ओके सर, वाटलं तर आपण परत हे करू. मिडीवल पिरियड गेल्यानंतर आपल्याकडे ब्रिटिश एरा चालू झाला. ब्रिटिश आपल्याकडे व्यापार करण्याकरता आले. व्यापार चालू करत असताना त्यांनी आपल्यावर राज्य करायला सुरुवात केलं. मग त्याच्याकरता त्यांनी काही कायदे केले, आणि त्याच्यामधले काही महत्वाचे जे कायदे त्यांनी जे केले, त्याच्यामध्ये इंडियन कॉन्ट्रॅक्ट हा 1872 आहे. त्यानंतर सेल्स ऑफ गुड्स ऍक्ट हा 1930 आहे. इंडियन पिनल कोड हा 1860 आहे. त्याच्यानंतर ड्रग्ज अँड कॉस्मेटिक ऍक्ट ऑफ 1940 जो आहे. त्यानंतर ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस ग्रेडिंग अँड मार्केटिंग ऍक्ट हा 1937 आहे. अशा प्रकारचे ब्रिटिशांनी बरेचसे कायदे केले. त्याच्यामध्ये हा सेल्स ऑफ गुड्स ऍक्ट आहे, यांनी जवळजवळ हा कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट 1986 चा जो आला, त्याच्या आधी जवळजवळ 55 वर्ष governed by the sales of goods act. For 55 years the sales of goods act of 1930 was the exclusive source of consumer protection in India. So this was one of the civil remedy which were available to us before coming into force of the consumer protection act. Tacha parallel ek remedy aplyala criminal madhe sudha ek remedy hoti, and that remedy was a criminal remedy. Indian penal code came into force in the year 1860. ह्या इंडियन पिनल कोड मध्ये सुद्धा देर वर नंबर ऑफ प्रोव्हिजन्स टू डील विथ क्राईम अगेन्स्ट कंझ्युमर्स. इट डील्स विथ ऑफेन्सेस रिलेटेड टू यूज ऑफ फॉल्स वेट्स अँड मेजर्स, द सेल ऑफ ऍडल्टरेटेड फूड ऑर ड्रिंक्स, द सेल ऑफ नॉक्शियस फूड्स अँड ड्रिंक, अँड द सेल ऑफ ऍडल्टरियस ड्रग्स. आपल्यामध्ये ब्रिटिश एरा म्हणजे प्री इंडिपेंडन्स ह्या क्रिमिनल एज वेल एज सिव्हिल ह्या दोन हे होत्या. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे टॉर्टची ही सुविधा होती. टॉर्टच्याही बरेचसे क्लेम्स होते, परंतु अवेलेबल डेटा जो आहे त्यानुसार टॉर्टच्या सुप्रीम कोर्टापर्यंत किंवा वरच्या कोर्टापर्यंत फार नॉमिनल 600-700 केसेस वरती गेलेले आहेत. त्याच्यामुळे टॉर्ट हॅज नॉट रिअली वर्कड इन इंडिया. त्याच्यानंतर आपण स्वातंत्र्य झालो 1947 साली. आता 1947 साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याकडे कंझ्युमर रिलेटेड अनेकशा नवीन प्रोव्हिजन्स आल्या,
वन ऑफ द प्रोविजन वॉज द एसेन्शियल कमोडिटीज ऍक्ट ऑफ 1955 आजही प्रचलित आहे. त्याच्यानंतर द प्रिव्हेन्शन ऑफ फूड अँड अल्टरेशन ऍक्ट ऑफ 1954 आणि द स्टँडर्ड ऑफ वेट्स अँड मेजर्स ऍक्ट ऑफ 1976 या तीन प्रोव्हिजन आपल्याकडे स्वातंत्र्यानंतर आपण हे केलेले आहे. आता मग हे असताना आपल्याकडे नेमकं भारतामध्ये हे चालू झालं आणि हू इज द पायनियर, तर मी आधीच सांगितलं की बिंदू माधव जोशींनी फक्त ती चळवळ चालू केली, परंतु भारतामध्ये आपले आपल्या फॉर्मर सुप्रीम कोर्ट जज आहेत मिस्टर जी एस राजाध्यक्ष जस्टिस बारेट लॉ, ही वॉज द फर्स्ट फॉर्मर जज ऑफ सुप्रीम कोर्ट हू स्पोक ऑन द राईट्स ऑफ कंज्युमर इन ए फ्री सोसायटी अँड ऑफ लो हाऊ दिस राईट्स कुड बी अश्युअर. So the first time in the year 10 years jo hota 1944 या कॅन यू हिअर मी सर हॅलो. हा तर त्याच्यामध्ये आय जस्ट प्रोसीड, तर त्याच्यामध्ये त्यांनी तीन राईट्स पर्टिक्युलरली मेन्शन केले. ही एम्फसाइज ऑन थ्री राईट्स. फर्स्ट वॉज द राईट टू चूज, सेकंड वॉज द राईट टू बी इन्फॉर्म, अँड द राईट टू बी थर्ड. सो एज फार एज इंडिया इज कन्सर्न, जस्टिस जी एस राजाध्यक्ष इज द फर्स्ट पर्सन हू हॅज स्पोक रिगार्डिंग द राईट्स ऑफ द कंज्युमर. Now let us see globally. Globally काय परिस्थिती होती, तर ग्लोबली 1918 सेंचुरी मध्ये त्याचं हे चालू झालं ग्लोबल हिस्ट्री मध्ये. अंटील 18th सेंचुरी द कंज्युमर्स हॅड टू व्हेरीफाय देमसेल्फ द क्वालिटी ऑफ गुड्स दे परचेस्ड अँड द ओनली इन प्रेझन्स ऑफ ग्रॉस नेग्लिजन्स द सेलर कुड हॅव बीन हेड लायबल. मग हे 1800 त्याचा पहिला उल्लेख आढळतो. आणि त्याच्यामध्ये ज्या ऑर्गनायझेशन आपल्याला ग्लोबली होत्या, the first consumer organization were born in Denmark in 1947 and in Great Britain in 1955. म्हणजे 1947 आणि 1955 साली ग्लोबली आपल्याला ह्या दोन ऑर्गनायझेशन सापडतात. Where the government created the consumer council in order to enable consumers to express themselves on issues reserved to producers and traders. त्याच्यानंतर पुढे सगळ्यात प्रथम कुणी ह्याच्याबद्दल म्हणजे पॉलिटिशियन म्हणून कुणी किंवा नेता म्हणून कुणी त्याच्याकरता रिड्रेस केलं, तर पहिली व्यक्ती जी आहे ती प्रेसिडेंट जॉन एफ कॅनेडी. ही इज द ही हॅज सेंट अ सोशल स्पेशल मेसेज टू द US काँग्रेस ऑन 15th March 1962 इन विच ही फॉर्मली ऍड्रेस्ड द इश्यू ऑफ कंज्युमर राईट्स ही वॉज द फर्स्ट वर्ल्ड लीडर टू डू सो. 15 हा इश्यू ऍड्रेस केला आणि म्हणून आपण साजरा करतो एक वर्ल्ड कंझ्युमर डे म्हणून करतो. तर 15 मार्च जे आहे ते 15 मार्च या त्यांच्या स्मृतीला अनुसरून हा वर्ल्ड कंझ्युमर डे साजरा केला जातो. तर ही दोन व्यक्ती ज्या आहेत ह्या दोन व्यक्तींच बेसिक योगदान ह्या कंझ्युमर प्रोटेक्शन आपल्यामध्ये पुढे काय झालं की युनायटेड नेशन्सने काय गाईडलाईन्स दिल्या फॉर कंझ्युमर प्रोटेक्शन विच वर अडॉप्टेड इन 1985. 1985 ह्या गाईडलाईन्स आपण अडॉप्ट केल्या आणि युनायटेड नेशन्सनी हे प्रपोज केलं की लिस्ट ऑफ ऑब्जेक्टिव which are described as legitimate needs. आणि त्याच्यानंतर आपण त्या ह्याला अगदी हे पण होतं पार्टी व्यू इंडिया वॉज अ पार्टी टू द ग्लोबल कंझ्युमर दिस थिंग अँड देअरफॉर वी हॅव टू एनॅक्ट दिस पर्टिक्युलर ऍक्ट. आणि मग हा ऍक्ट आपल्याला एनॅक्ट करावा लागला आणि हा ऍक्ट करताना द ऍक्ट वॉज अनॅक्टेड विथ ऑब्जेक्टिव ऑफ प्रोव्हाइडिंग, म्हणजे ह्याचा मेन उद्देश असा होता कायद्याचा की चीप रेमेडी, सिम्पल सिम्प्लिफाईड लॉ, क्विक आणि स्पीडी जस्टिस टू इंडियन कंझ्युमर्स. मग ह्याच्यामध्ये गरीबातल्या गरीब माणसाला आपण हे ठेवून हा कायदा भारतामध्ये करण्यात आला. आता हा कायदा भारतामध्ये
कधी आला, द कंज्युमर प्रोटेक्शन ऍक्ट ऑफ 1986 हा 24 डिसेंबर 1986 रोजी हा कायदा पारित झाला. परंतु त्याच्यानंतर काही कालावधी लागला, रूल्स फ्रेम झालेले नव्हते. आणि त्याच्यानंतर मग कंज्युमर प्रोटेक्शन रूल्स 1987 हे 1 जुलै 1987 साली हे रूल्स फ्रेम झाले. त्याच्यानंतर हा कायदा अंमलात आल्यानंतर ह्या कायद्यामध्ये बेसिकली जे ऍडव्हान्टेज लोकांना मिळाले, पूर्वी आपल्याकडे फक्त सिव्हिल रेमेडी होती, त्याच्यामध्ये बराचसा वेळ लागायचा, खर्चिक होती आणि त्याला वेळ लागायचा. मग ही जी नवीन रेमेडी आली आपल्याकडे, त्याच्यामध्ये कोर्ट फी जी होती ती अतिशय नॉमिनल होती. इट वॉज व्हेरी लेस कोर्ट फी इज देअर. देन इट वॉज फॉर स्पीडी जस्टिस, म्हणजे 90 कंप्लेंट दाखल झाल्यापासून 90 दिवसाच्या आत त्या कंप्लेंटचा निपटारा करावा अशी प्रोव्हिजन त्या कायद्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये फार प्रोसिजरल सिम्प्लिसिटी आहे. ऍफिडेव्हिट्स तुम्हाला फाईल करावं लागतील, ऍफिडेव्हिट्स वरती उलट तपासणीची किंवा ह्याची मूलत क्वासाय ज्युडिशियल अथॉरिटी फॉर्म झालेली आहे. इट इज अ क्वासाय ज्युडिशियल अथॉरिटी. आणि त्याच्यामध्ये जास्त एव्हिडन्स ऍक्ट किंवा सीपीसीचा जास्त उहापो त्याच्यामध्ये किंवा त्याचे सगळेच प्रोव्हिजन त्याला ऍप्लिकेबल नाहीये. सो इट इज अ सोशल रेमेडी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि त्याची प्रोसिजरही फार सिम्पल आहे. आता हा कायदा आल्यानंतर, आता हा कायदा आला त्यावेळेस किती चॅप्टर्स होते, ज्यावेळेस कायदा आला ऍट दॅट टाइम देर वर ओनली 4 चॅप्टर्स. 4 चॅप्टर प्रामुख्याने त्याच्यामध्ये होते. पहिला चॅप्टर डेफिनेशनचा आणि प्रिलिमिनरीचा होता. दुसरा चॅप्टर जो होता तो कौन्सिल, म्हणजे कन्झ्युमर कौन्सिल जे होते ते डिस्ट्रिक्ट लेवलला, स्टेट लेवलला आणि नॅशनल लेवलला जे कौन्सिल होते, दीज बॉडीज वर वर्किंग इन ऍडवायझरी कॅपॅसिटी. ऍडवायझरी कॅपॅसिटीमध्ये ते शासनाला ऍडवाइज करत असे की याच्यामध्ये कन्झ्युमर कसं प्रोटेक्ट करावं, ग्राहकांचं हितरक्षण कसं करावं, त्या संदर्भात इट इज ओनली एन ऍडवायझरी बॉडी. त्यानंतर पुढची जी हे होती दॅट वॉज रिगार्डिंग दी कन्झ्युमर डिस्प्यूट रिड्रेसल कमिशन, NCDRC आपण ज्याला म्हणतो किंवा CDRC याची प्रोव्हिजन होती. म्हणजे ज्याला आपण ग्राहक मंच म्हणतो, जिल्हा ग्राहक न्याय निवारण मंच किंवा कन्झ्युमर डिस्प्यूट रिड्रेसल फोरम किंवा कमिशन या नावाने आपण त्याला संबोधलं जातो. तर ही हे चालू झाले. आता ज्यावेळेस हा कायदा आला त्यावेळेस त्याची लिमिटेशन कमी होते, त्याचे पेक्युनरी ज्युरिडिक्शन कमी होतं. आणि मग त्या कायद्यामध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या की त्याच्यामध्ये बेसिकली लीगल हेअर्स वर नॉट कन्झ्युमर्स. आणि म्हणून मग त्याच्या ह्या कायद्यावरती संशोधन करावं लागलं आणि वेळोवेळी संशोधन करण्यात आलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर ह्या ऍक्टमध्ये प्रथम अमेंडमेंट करावं लागली, ती 1991 साली प्रथम अमेंडमेंट करावं लागली. द फर्स्ट अमेंडमेंट वॉज इफेक्टेड इन द इयर 1981. त्याच्यानंतर परत त्याच्यावरती काही संशोधन केलं आणि त्याच्यानंतर परत काही अमेंडमेंट झाल्या. That amendments were in the year 1993. I'll just hold on. Slide share hoti ka bhogya, manje aapla barasa kaam clear hui. Slide sharing maja kada hot nahi hai. Tumhala rights dete sir. Tumhala rights dete. हा स्लाइड दिले म्हणजे कसं आपल्याला बऱ्यापैकी थोडस सगळ्यांना पाहता येतील त्या स्लाइड आणि त्याच्यावरतून आपल्याला इफेक्टिवली थोडस लोकांनाही समजेल. सर मी आता तुम्हाला होस्ट केलंय, तुम्ही शेअर करू शकता. हा मी शेअर करू. यस सर, स्टार्टेड. आता आपण ठीक आहे, आता थोडस आपण पुढे जाऊया. ही पहिली स्लाइड आहे. त्यानंतर मागाशी मी सांगितलं हिस्ट्री ऑफ कंज्युमर लॉ आहे, 3 याच्यामध्ये आहे. एक एन्शियंट इंडिया मधली हिस्ट्री आहे, त्याच्यानंतर मिडिवल पिरियड मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 18व्या शतकातली आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम रुलर्सनी ते डेव्हलप केलेलं आहे. त्याच्यानंतर ड्युरिंग ब्रिटिश पिरियड आहे तो हा आहे. आणि त्याच्यानंतर हे 2 key persons जे आहेत, एक मिस्टर राजा जस्टिस राजाध्यक्ष ऑफ सुप्रीम कोर्ट आणि जॉन एफ कॅनेडी, हे 2 key persons की ज्यांनी प्रथम कंझ्युमर विषयी राईट्सच्या विषयी ते प्रथम बोललेले. हा जो कायदा आला 1900 त्याच्यामध्ये कोण कोण कव्हर आहे? इन दिस पर्टिक्युलर ऍक्ट एव्हरी वन इज कव्हर. बँकिंग आहे, फायनान्सिंग आहे, इन्शुरन्स आहे, ट्रान्सपोर्ट आहे, प्रोसेसिंग आहे, सप्लाय आहे, सप्लाय ऑफ इलेक्ट्रिकल और अदर एनर्जी आहे, टेलकॉम आहे, बोर्डिंग लॉजिंग बोर्डिंग आहे, हाऊसिंग आहे, कन्स्ट्रक्शन आहे, एंटरटेनमेंट आहे,
अम्युजमेंट आहे आणि परवींग ऑफ न्यूज अँड अदर इन्फॉर्मेशन. परंतु ह्याच्यामध्ये ही जे सगळं कवर आहे इट डज नॉट, ज्या ठिकाणी फ्री सर्व्हिस आहे ही सर्व्हिस जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कन्सिडरेशन द्यावं लागतं, पैसे द्यावं लागतात. आणि फ्री जर असेल तर इट डज नॉट कम अंडर द डेफिशियन्सी. इट डज नॉट इन्क्लूड द रेंडरिंग ऑफ एनी सर्व्हिस फ्री ऑफ चार्ज ऑर अंडर अ कॉन्ट्रॅक्ट ऑफ पर्सनल सर्व्हिस. आता आपण पुढं मॅडम ते परत हे झालं. वेट जस्ट अ मिनिट, बघतो. सर तुम्ही होस्ट आहात, तुम्हाला राईट आहे. हा पण माझ्याकडे होत नाहीये ते. तुमचा नेटचा प्रॉब्लेम असेल कारण मी राईट दिलेले सर तुम्हाला. एक दोन मिनिट परत करतो. हो बघा, ट्राय करा सर. एक करतो सर. तर आता आपण कोण शेअर होतं ते बघितलं आपण. आता हा ऍक्ट आपण का का इस्टॅब्लिश झाला त्या तिथपर्यंत आपण आलेलो आहे. तर हा युनायटेड नेशनच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या आपण हे केल्या आणि त्याच्यानंतर आपण हा कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट 24 डिसेंबर 1986 रोजी तो आलेला आहे. आणि हा कायदा आल्यानंतर इंडियन लीगल सिस्टम मध्ये खूप मोठी रेव्होल्युशन झालेली आहे आणि त्याच्यामध्ये स्पीडी जस्टिस लोकांना मिळावा असं त्याच्यामध्ये या प्रोव्हिजन्स होत्या. आता ह्या प्रोव्हिजन असतात त्याच्यामध्ये आपण पहिली जी सिस्टम होती त्याच्यामध्ये थ्री टायर सिस्टम आपण घेतलेली होती. त्या थ्री टायर सिस्टम मध्ये डिस्ट्रिक्ट लेवलला कोर्ट होतं, त्याला आपण कंझ्युमर फोरम म्हणत होतो. त्याच्यानंतर स्टेट लेवलला जी होती ती स्टेट कमिशन होतं आणि नॅशनल लेवलला नॅशनल कमिशन होतं. आता डिस्ट्रिक्ट फोरमला 2003 अमेंडमेंट नंतर जे पॉवर झाल्या तर डिस्ट्रिक्ट फोरम अप टू 2,20,00,000 जे मॅटर्स आहेत ते डिस्ट्रिक्ट फोरम मध्ये त्याला ज्युरिडिक्शन होतं. अबाउट 20 lakhs अप टू 1 crore हे स्टेट कमिशनला ज्युरिडिक्शन होतं आणि 1 crore अँड अबाव हे नॅशनल कमिशनला ज्युरिडिक्शन होतं. आता ही जी कन्सेप्ट आली फोरमची तर त्याच्यामध्ये आपल्याला एक युनिक फरक जाणवेल की इन दिस पर्टिक्युलर दिस थिंग देर इज 1 president अँड देर आर 2 members. आता हे जे 2 members आहेत ते ठेवायचं कारण म्हणजे बहुधा समाजातल्या स्ट्रेटामधल्या लोकांना त्या ह्याच्यावर अपॉइंट करावं कमिटीवरती, न्यायदान करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांना सामावून घ्यावा अशी एक संकल्पना होती. जेणेकरून समाजामध्ये जे काही प्रचलित रूढी परंपरा आहेत त्याचं त्यांना अवलोकन होईल आणि न्यायदान करण्यामध्ये त्याला मदत होईल ह्या दृष्टिकोनातून एक प्रेसिडेंट म्हणजे हू इज अ ज्युडिशियल मेंबर अँड देर आर 2 members, 1 is a lady अँड 1 a other gender असे 3-चं एक बेंच कॉन्स्टिट्यूट केलेला आहे. त्याच्यामध्ये हे जे प्रेसिडेंट जे आहेत ही इज युजली ए रिटायर्ड डिस्ट्रिक्ट जज ऑर हू इज क्वालिफाईड टू बी अ डिस्ट्रिक्ट जज असं त्यांचं क्वालिफिकेशन आहे आणि दे आर अपॉइंटेड बाय द स्टेट गव्हर्नमेंट आफ्टर टेक द्या फॉर्मॅलिटीज ऑफ गिविंग ऍडव्हर्टिजमेंट, इंटरव्ह्यूइंग देम, देन सेंडिंग अप्रुव्हल टू द हायकोर्ट अँड आफ्टर अप्रुव्हल ऑफ द हायकोर्ट द स्टेट गव्हर्नमेंट विथ इन द रेकमेंडेशन ऑफ द प्रेसिडेंट स्टेट कमिशन अपॉइंट द डिस्ट्रिक्ट फोरम प्रेसिडेंट अँड द मेंबर्स. आता ह्या मेंबर्सचे क्वालिफिकेशन वेगळे आहेत. Members can be a lawyer or they can be a expert persons like doctors, chartered accountants or any person. Ata he ji strata ahe state commission la district forum la jasa retired district judge ahe tasa state commission la aplyakade retired high court judges chi nemanuk keli jate. He may be a sitting member of the high court or he may be a retired member of the high court. Tithai benches varte don members ahet. he may be a judicial member who is retired from the judicial services or he may be a layman or he may be a law graduate, whatever it is as deemed fit. Ani national commission cha level la retired supreme judge is the president of the national commission ani tithe benches astat, tithe hi retired high court judges they are taken as judicial members ani mag IAS officers, collectors vagere ya janna prashashakiya anubhav ahe अशी लोक त्या बेंचवरती त्यांची नेमणूक केली जाते. अशा प्रकारचं हे जुनं सेटअप होतं आपलं आणि त्याच्यामध्ये आता कंप्लेंट जी आहे कंप्लेंट दाखल केल्यानंतर आता कुठली कंप्लेंट दाखल करताना पूर्वी 2 गोष्टी आपल्याला पाहावं लागतात. पहिली गोष्ट म्हणजे ज्युरिडिक्शन आणि लिमिटेशन. आता
ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने आहेत. पण त्याच्याही आधी दुसरे एक डेफिनेशन अशी आहे की कोण दाखल करू शकतात आणि हु इज अ कंझ्युमर. अंडर कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू सी द डेफिनेशन ऑफ अ कंझ्युमर. आता कंझ्युमर इज अ पर्सन हु बायज ऑर हायर्स एनी सर्व्हिस फॉर कन्सिडरेशन. मग कन्सिडरेशन हा महत्वाचा मुद्दा आहे. जो विकत घेतो किंवा एखादी सर्व्हिस हायर करतो ही इज कॉल्ड ए ही इज टर्म टू बी अ कंझ्युमर. आता ऑर ही हु युजेस द गुड्स ऑर हायर्स एनी गुड्स विथ द अप्रुवल ऑफ एनी बायर ऑर सर्व्हिस प्रोव्हाइडर ऑर युजेस गुड्स अँड सर्व्हिसेस टू अर्न ए लाईव्हलीहूड बाय सेल्फ एम्प्लॉयमेंट. A consumer is one that buys goods for consumption and not for the resale of commercial purpose. Ata yachyamade ekhadi service apun gheto kiwa ekhada goods apun vikat gheto that should be for your livelihood, for your bread and butter. Ata yachyamade ek chotasa udaharan dyaycha zala tar ekhada 10vi pass zalela vyakti ahe ani tyala swatacha vyavsay chalu karaycha ahe. Ma to vyavsay chalu karnyakarita to sushikshit bekarcha khali to karza gheto किंवा फायनान्शियल असिस्टन्स घेऊन तो एक झेरॉक्स मशीन विकत घेतो आणि त्याच्यावरती त्याचा व्यवसाय चालू करतो. तो हा जो व्यवसाय तो चालू करतो हा जो बिझनेस चालू करतो तो स्वतःच्या लाईव्हलीहूड साठी करतो. तो कमर्शियल ऍक्टिव्हिटीसाठी काही करत नाही. आता स्वतःच्या ऍक्टिव्हिटीसाठी जर तो करत असेल तर तो कंझ्युमरच्या डेफिनेशन खाली बसू शकतो. अशाच प्रकारे पुण्यामध्ये आपल्याला कल्पना असेल की झेरॉक्सचे मशीन आहेत, काही मोठे मशीन आहेत, त्याच्यापैकी डीजी कॉपियर्स हे एक आहे. तर डीजी कॉपियर्सनी जर एखादं झेरॉक्सचं मशीन विकत घेतलं आणि युअर आपण सर्वांना माहिती आहे की ते कमर्शियल ह्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीमध्ये आहे, ते काय सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी किंवा स्वतःच्या ब्रेड अँड बटरसाठी नाहीये. तर अशा दोन व्यक्तींनी जर ते मशीन विकत घेतलं आणि त्याच्यामध्ये काय डिफेक्ट आला किंवा त्या गुड्सच्या संदर्भात जर काय इश्यू असेल मॅन्युफॅक्चररकडनं किंवा ज्यांनी सर्व्हिस दिली त्याच्याकडनं, तर त्याच्यामध्ये निश्चितच जो लाईव्हलीहूड साठी ज्या व्यक्तींनी ती लाईव्हलीहूड साठी घेतलेली ही कॅन बी टर्म्ड ॲज अ कंझ्युमर. आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट साठी हे आपल्याला साबित करायला पाहिजे. आणि कमर्शियल यूज साठी असेल तर त्याचा दोज कॅनॉट बी टर्म्ड ॲज कंझ्युमर्स अंडर द कंझ्युमर प्रोटेक्शन. आता कंझ्युमर आल्यानंतर पुढची संकल्पना येते व्हॉट इज अ कंझ्युमर डिस्प्यूट. तर कंझ्युमर डिस्प्यूट हा कंझ्युमर रिलेटेड कुठलाही वाद असेल तर त्याला कंझ्युमर डिस्प्यूट असं संबोधलं जातं. आणि त्याच्यानंतर सर्व्हिस हा एक महत्वाची डेफिनेशन आहे. सर्व्हिस मीन्स सर्व्हिस ऑफ एनी डिस्क्रिप्शन विच इज मेड अवेलेबल टू पोटेन्शियल युजर्स अँड इन्क्लूड्स बट नॉट लिमिटेड टू द प्रोव्हिजन ऑफ फॅसिलिटीज इन कनेक्शन विथ बँकिंग, फायनान्सिंग, इन्शुरन्स एक्सेट्रा, जे आपण मागाशी पाहिलं ते. तर ह्याच्यामध्ये सगळ्या ऍक्टिव्हिटीज कव्हर केलेल्या आहेत. आता मग ह्या अशा प्रकारचे कंझ्युमर डिस्प्यूट जर असेल ती कंप्लेंट दाखल करावी लागते. कंप्लेंट तुम्हाला इफ यू आर अ कंझ्युमर तुम्हाला काय सर्व्हिसच्या बद्दल काय इश्यू असेल किंवा गुड्सच्या बद्दल तर त्याला लिमिटेशन आहे. 2 years फ्रॉम द डेट ऑफ कॉज ऑफ ऍक्शन तुम्ही ती कंप्लेंट दाखल करू शकता. ती कंप्लेंट दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये त्या पेक्युनरी ज्युरिडिक्शनला तुम्हाला ती दाखल करावी लागते. कंप्लेंट दाखल केल्यानंतर ती 21 दिवसाच्या ती कंप्लेंट ऍडमिट करावं लागते. ऍडमिट झाल्यानंतर मग विरुद्ध पार्टीला रेग्युलर आपण देतो तशी नोटीस दिली जाते. विरोधी पार्टीला ह्याच्या आता ह्या ऍक्टमध्ये सगळ्यात महत्वाची प्रोव्हिजन अशी होती की नोटीस जी विरोधी पार्टीला दिली जायची ती नेक्स्ट डेटच्या आधी 45 दिवस त्यांना ती नोटीस सर्व केली जायची. आणि इट वॉज एक्सपेक्टेड दॅट द अपोजिट पार्टी शुड अपिअर इन द मॅटर ऑन द फर्स्ट डे. आणि पहिल्याच दिवशी त्यांचा जो डिफेन्स आहे रिटर्न स्टेटमेंट आहे ते त्यांनी दाखल करायला पाहिजे. ही त्याची सगळ्यात महत्वाची प्रोव्हिजन होती. त्याच्यानंतर सॉरी टू डिस्टर्ब सर, सेशन आता एंड होईल, प्लीज जॉईन अगेन. ठीक आहे, यू मे कंटिन्यू. हॅलो. तर व्हेन द कंप्लेंट इज फाइल्ड इट इज रिक्वायर्ड. Can you hear me? Yes, sir. When the complaint is filed, admit झाल्यानंतर विरुद्ध नोटीस आल्यानंतर मग ते दोन्ही पार्टीजला त्यांचा पुरावा सबमिट करावा लागतो. आफ्टर हिअरिंग दिल्यानंतर एव्हिडन्स ऍफिडेव्हिट दिले जातात. आणि आफ्टर एव्हिडन्स ऍफिडेव्हिट दिल्यानंतर इफ ए पार्टी इज रिप्रेझेंटेड बाय अन ऍडव्होकेट दे आर रिक्वायर्ड टू फाईल रिटन नोट्स ऑफ आर्ग्युमेंट. आणि त्याच्यानंतर ऍटलीस्ट 2 days prior to